नमस्कार, मी लतिका. मुक्काम पोस्ट कणकवली आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज गोकुळाष्टमी आहे, तर गोकुळाष्टमी जेवणातला सर्वात महत्वाचा पदार्थ तो म्हणजे शेगल्याची भाजी. तर आज आपण शेगल्याची भाजी करणार आहोत. तर सुरुवात करूया आपण शेगल्याच्या भाजीला. पण सुरुवात करण्या अगोदर तुम्ही अजून माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईबचं बटन प्रेस करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर इथे आपण शेगल्याची कवळी पानं घेतलेली आहेत. नाहीतर मग जर जून पानं घेतली ती कचकच लागते भाजीमध्ये आपण खाताना. त्याच्यासाठी आपण ही कवळी पानं घ्यायची आहेत आपल्याला. आणि आता आपण ही स्वच्छ धुवून आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहेत. मी ही शेगल्याची पानं चिरून घेतलेली आहेत. आता आपल्याला धुवून घ्यायची आहेत. तर आपण धुवून घेऊया. मी पाणी घेतलेलं आहे, आता आपण धुवून घेऊया. आपण कसं करतो, ज्या हिरव्या पालेभाज्या असतो पहिला निवडून घेतो, धुतो आणि मग चिरून काढतो आपण. पण शेगल्याची भाजी करताना आधी धुवून घ्यायचं आहे, कारण जे छोटे छोटे त्याची देठं असतात ना ती राहतात चिरल्यानंतर, मग खाताना आपल्याला कचकच लागते. तर ती आहेत ना आपण धुतल्यानंतर हे पण पानं वरती येतात आणि देठं जे असतात ही तळा राहतात. त्यामुळे आपली भाजीच फक्त पानांची भाजी होते. देठं आपली कवळी म्हणजे असतात ती कचकच लागते आपल्याला, ती लागत नाही कचकच खाताना. हे लक्षात ठेवायचं आहे. म्हणून शेगल्याची भाजी चिरून धुवायची आपल्याला. तर आपण आता ही नितळून घेऊया. पानं आपण नितळून घेतलेली आहेत, थोडी हाताने दाबून घ्यायची आहेत. त्यात पाणी थोडंसं कमी प्रमाणात राहील. आणि तुम्हाला दाखवते, हे बघा आपण जे धुतल्यानंतर चिरल्यानंतर जे धुतो तेव्हा हा फरक पडतो बघा. हे देठं दिसतात तुम्हाला. ह्याची खाण्यात भाजी पण जशीच केली असती तर ती कचकच लागली खाताना. आता आपल्याला कचकच नाही लागणार आहे, सगळी देठं आली. देठं खाली उतरतात. म्हणून आपण ही शेगल्याची भाजी फक्त आपण चिरून धुणार आहोत. ठीक आहे. आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशनद्वारे मिळतील. मी तेल तापत ठेवलेलं आहे. तेल तापलेलं आहे. आपण आधी सर्वात मिरच्या टाकणार आहोत, म्हणजे मिरच्याचा तिखटपणा आहे तो तेलात उतरेल आणि भाजीला पूर्ण व्यवस्थित लागेल त्यासाठी. तर इथे मी 3 मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. गॅस आपल्याला मीडियम आचेवर ठेवायचा आहे. मिरच्या व्यवस्थित भाजल्या त्यामध्ये आपण आता कांदा टाकणार आहोत. मिरच्या व्यवस्थित फ्राय झालेल्या आहेत. आपण आता कांदा टाकूया. मी ते 2 मीडियम आकाराचे मध्यम कांदे घेतलेत बारीक चिरून. परतून घेऊया. कांदा आपला व्यवस्थित परतून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण शेवग्याचा पाला टाकूया. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. ह्यात आपल्याला खाताना आता अजिबात आपल्याला कचकच लागणार नाही आहे. व्यवस्थित म्हणजे शेगल्याच्या भाजीचा गोकुळाष्टमीचा आपण करणार आहोत, त्याचा आस्वाद व्यवस्थित घेता येईल आपल्याला मस्त अशी. परतून झालेली आहे आपली. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत अंदाजे. शेगल्याची भाजी शिजायला वेळ लागत नाही आहे अजिबात, लवकर पटकन शिजते. आता आपण मीडियम गॅस करायचा आहे आणि परतून घ्यायचे व्यवस्थित पुन्हा एकदा. अशीच ठेवून द्यायची आपल्याला. 5 ते 7 मिनिटावर बारीक गॅसवर ठेवलं होतं. आता आपला गॅस मोठा करायचा आहे आणि व्यवस्थित ही परतून घ्यायची आहे. ह्यातलं जे पाणी आहे हे सुकून जाईल. भाजी अशी चिकट चिकट नाही होणार, सुटसुटीत होईल. म्हणजे बघा सुकी झालेली आहे आपली भाजी. आता मग ह्यामध्ये आपण खोबरं टाकूया.
गॅस आपण फास्टच ठेवलेला आहे, पण लक्ष द्यायचं फास्ट ठेवला तर भाजी खाली करपेल. आपली शेवग्यांच्या पाल्याची भाजी शेगल्याची भाजी आपली तयार आहे. तर आपण गॅस बंद करूया आता मी काढून घेते डिशमध्ये. तयार आहे आपली गोकुळाष्टमी स्पेशल डिश. तर आज आपण आता केली शेगल्याची भाजी. तर आपल्याकडे गोकुळाष्टमीला असं नैवेद्य म्हणण्याचं आहे जेवणच म्हणजे करतात, म्हणजे काळ्या वाटण्याचं सांबार, मऊ अशी लुसलुशीत आंबोळी आणि शेगल्याची भाजी. तर शेगल्याची भाजी आता आपण बघितलेली आहे आणि काळ्या वाटण्याचं सांबार आणि मऊ आंबोळी व्हिडिओ मी आधी मागे केलेली आहे. तर ह्याच्या लिंक म्हणजे काळ्या वाटण्याचं सांबार आणि मऊ लुसलुशीत आंबोळी याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, तुम्ही तीही बघू शकता. आणि अशी सुंदर अशी एकदम छान अशी आपली डिश तयार आहे गोकुळाष्टमी स्पेशल. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि केल्यानंतर कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि गोकुळाष्टमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. माझी ही व्हिडिओ तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.